Welcome to my YouTube channel. Enjoy learning with Kulkarni sir. Today we are going to see the second lesson of Standard 12th on saying please by A.G. Gardner. On saying please is the essay written by very famous writer Alfred George Gardner. Gardner's uniqueness lies in his ability to teach the basic truth of life in easy manner. On saying please हा निबंध प्रसिद्ध लेखक अल्फ्रेड जॉर्ज गार्डनर यांनी लिहिला आहे. जीवनातील मूलभूत सत्य सोप्या पद्धतीने शिकवण्याची क्षमता हे त्यांच्या लिखाणाचे वेगळेपण आहे. In this essay, writer points out the importance of good manners in social life, importance of courtesy and politeness in daily behavior. या निबंधात लेखक सामाजिक जीवनात वावरताना शिष्टाचार म्हणजेच सद्गुणांचे महत्त्व विशद करतात. तसेच आपल्या दैनंदिन वागणुकीत सभ्यता व विनम्रता यांचे महत्त्व सांगतात. Essay begins with the incident. The young liftman threw a passenger out of the lift because the passenger said top only. The liftman demanded to say top please, but the passenger refused to say please and the furious liftman threw the passenger out. The liftman was fined for this offense. निबंधाची सुरुवात एका प्रसंगाने होते. एक तरुण लिफ्टमनने पॅसेंजरला लिफ्टमधून बाहेर फेकून दिले कारण तो फक्त वरचा मजला असे म्हणाला, परंतु लिफ्टमनचे म्हणणे होते की त्याने कृपया वरचा मजला असे म्हणावे. म्हणजेच लिफ्टमनला प्लीज या विनंतीपूर्वक शब्दाची अपेक्षा होती जी त्या पॅसेंजरने नाकारली व रागाच्या भरात लिफ्टमनने त्याला बाहेर फेकले व या गुन्ह्याबद्दल लिफ्टमनला दंड म्हणजेच शिक्षा देखील झाली. Here, writer says that discourtesy is not a legal offense and assault and battery means actual use of violence is not excused. येथे लेखकाला म्हणायचे आहे की उद्धटपणा हा कायद्याने गुन्हा नाही व assault and battery म्हणजे प्रत्यक्षात केलेली हिंसा मात्र कायद्याने गुन्हा ठरतो. Writer says if a burglar breaks into my house and I knock him down, the law will acquit me. If I retaliate against physical assault with violence is also acceptable, but there is no law against bad manners or law could not permit the violence against bad manners as they are not recognized as legally punishable offense. लेखक म्हणतो की चोराने माझे घर फोडले व मी त्याला मारले तर कायदा मला निर्दोष सोडेल. मी जर माझ्यावर झालेल्या शारीरिक हल्ल्याच्या विरोधात हिंसा म्हणजेच प्रत्यक्षात हाणामारी करीत असेल तरी ते कायद्याला मान्य आहे, परंतु अशिष्टाचाराच्या विरुद्ध कोणताही कायदा नाही किंवा आपल्याशी वाईट वागणाऱ्या विरुद्ध केलेली हिंसा कायद्याला मान्य नाही, कारण वाईट वागणूक कायद्याच्या दृष्टीने दखलपात्र गुन्हा नाही. We cannot always fight with people if we do not like their behavior, the tone of voice or the scowl on his face. Otherwise, gutters of the city would be run with blood all day. तसेही आपण रोजच आपल्याशी वाईट वागणाऱ्या, मोठ्या आवाजात किंवा उद्धट स्वरात बोलणाऱ्या किंवा चेहऱ्यावर विचित्र भाव आणणाऱ्या लोकांशी भांडण किंवा हाणामारी करू शकत नाहीत. नाहीतर भांडण करून आपल्या हातांनाही आराम मिळणार नाही व शहराच्या गटारींमधून दिवसभर रक्त वाहील. Writer says that I may be uncivil to anybody, I may be haughty or boorish, and the law will protect me against violent retaliation. There will be no penalty to pay, only I will be labeled as ill-mannered person. लेखक म्हणतो की कुणाशीही मी रानटीपणे वागू शकतो, कुणाशीही उद्धट व गावंढळपणे बोलू शकतो व त्यातून होणाऱ्या हिंसेपासून कायदाच माझे रक्षण करेल, कारण कायदा माझ्या वागणुकी विरोधात
समोरच्याला हिंसा करण्याची परवानगी देत नाही. तसेच मला काही दंडही भरावा लागणार नाही. फक्त मला असभ्य किंवा वाईट व्यक्ती असे लेबल लागेल. देर इज नो लॉ विच कंपेल मी टू से प्लीज or stop me from moral or intellectual damage to others. मला समोरच्याला प्लीज म्हणायला लावेल असा कोणताही कायदा नाही किंवा समोरच्याचे नैतिक व बौद्धिक म्हणजेच मानसिक नुकसान करण्यापासून कायदा मला रोखू शकत नाही. द लिफ्टमन वॉज हर्ट बाय द बॅड मॅनर्स अँड ही रिगार्डेड इट ॲज अ स्लर ऑन हिज सोशल पोझिशन. इट वॉज अ वुंड टू हिज सेल्फ रिस्पेक्ट and it poisoned his whole day. He can forget the kick on his shin easily, but not the insult. या प्रसंगात लिफ्टमन त्याच्याशी झालेल्या असभ्य वागणुकीमुळे दुखावला गेला आणि त्याला त्याच्या आत्मसन्मानावर काळीमा फासल्यासारखे वाटले. ही त्याच्या आत्मसन्मानावर झालेली जखम होती, त्यामुळे त्याचा पूर्ण दिवस वाईट जाणार होता. लेखक म्हणतो की शरीरावर झालेला घाव माणूस विसरून जातो, तो भरून निघतो, परंतु झालेला अपमान किंवा मानहानी माणूस विसरू शकत नाही. द लिफ्टमन मस्ट हॅव गिवन व्हेंट टू हिज अँगर अपॉन हिज वाईफ. बॅड मॅनर्स इन्फेक्ट अदर्स. रायटर गिव्स अन एक्झाम्पल फ्रॉम अ ड्रामा बाय शेरिडान नेम्ड द रायव्हल्स. हिअर सन अँथोनी ॲब्सोल्यूट bullied means threatened his son Captain Jack Absolute. Later on, Captain bullied his servant Fag, and Fag kicked the page boy by going downstairs. This is the chain of infection of bad manners. लिफ्टमनने हा राग नक्कीच घरी जाऊन आपल्या पत्नीवर काढला असता, कारण अशिष्टाचार हा आपल्यासोबत इतरांनाही प्रभावित करीत असतो. याचे उदाहरण लेखकाने शेरिडान यांच्या द रायव्हल्स या नाटकाच्या एका प्रसंगातून दिलेले आहे. यात सर अँथोनी ॲब्सोल्यूट आपला मुलगा कॅप्टन जॅक ॲब्सोल्यूटशी कठोर शब्दात बोलतो, म्हणून कॅप्टन आपला नौकर फॅग याच्याशी कठोरतेने वागतो व परिणामी फॅग आपल्या नौकराला लाथ मारतो. रायटर फर्दर सेज दॅट द सेम चेन ऑफ बॅड मॅनर्स मे हॅव पास्ड टू द लिफ्टमन. The passenger was not said good morning by his employer because the employer's wife had henpecked him at breakfast table. His wife was also victim of bad manners and took revenge of her cook who was insolent to her as the maid had answered back the cook. Means the chain begin from maid servant and affect the behavior of liftman. So the bad manners are highly contagious and poison the stream of life. लेखकाच्या मते हीच अशिष्टाचाराची साखळी लिफ्टमन पर्यंत पोहोचली असावी. लिफ्टमधील पॅसेंजर उद्धटपणे बोलला कारण त्याला त्याच्या बॉसने गुड मॉर्निंग म्हटले नसावे. कदाचित बॉसच्या बायकोने त्याला नाश्त्याच्या टेबलवर झापले असावे व यामागेही कारण असेल ते म्हणजे तिचा कुक म्हणजे स्वयंपाकी तिच्याशी उद्धट स्वरात बोलला असावा, कारण त्याला घरातील नौकराने उलट उत्तर दिलेले असेल. अशा प्रकारे ही साखळी इतरांना बाधित करते. घरातील नौकराकडून सुरू झालेली ही साखळी लिफ्टमनच्या वर्तनापर्यंत येऊन थांबली. इफ अ वुमन इज बिटन बाय हर अदरवाइज गुड नेचर हजबंड, देर आर हंड्रेड्स ऑफ विमेन हू आर द विक्टीम ऑफ बॅड नेचर, but the law cannot protect them as the law cannot interfere in our private matters. ठराविक स्त्री तिच्या इतर वेळी चांगल्या वागणाऱ्या पतीकडून शारीरिक अत्याचाराला बळी ठरतही असेल, परंतु शेकडो अशा स्त्रिया आहेत ज्या मानसिक छळाच्या बळी ठरतात व या दुःखद वातावरणाच्या छायेत जगत असतात, परंतु कायदा त्यांचे रक्षण करू शकत नाही, कारण कायदा आपल्या व्यक्तिगत व खाजगी बाबींमध्ये हस्तक्षेप करीत नाही. No decalogue can make list or no court can administer the law against bad manners, moods, facial expressions. कोणताही डेकॅलॉग या असभ्य वर्तणूक, विचित्र स्वभाव
भाषा व चेहऱ्यावरील हावभावांचा आपल्या यादीत सहभाग करू शकत नाही किंवा कोणतेही न्यायालय याविरुद्ध कायदा बनवू शकत नाही. डेकॅलॉग म्हणजे बायबलमधील 10 तत्व जे जीवन समृद्ध करण्याविषयीच्या सूचना आहेत. Although we respect the verdict of law against the liftman, most people will have sympathy with the liftman, though the law cannot compel us to say please, but we must respect the social practice which is older and sacred than any law, and this social practice tells us to be civil. जरी लिफ्टमन विरुद्ध दिलेल्या निर्णयाबद्दल आपण कायद्याचा आदर करीत असलो तरी अनेकांना त्या लिफ्टमनबद्दल सहानुभूती वाटली असेल. जरी कायदा आपल्याला प्लीज म्हणण्यासाठी बाध्य करू शकत नसला तरीही आपण सामाजिक रीतिरिवाजांचा आदर केला पाहिजे जे कायद्यापेक्षाही जुने व पवित्र आहेत आणि हे रीतिरिवाज आपल्याला सभ्य व सुसंस्कृत वागण्यास सांगतात. द फर्स्ट रिक्वायरमेंट ऑफ सिव्हिलिटी इज दॅट we should say please or thank you to acknowledge a service, and these social manners keep the machine of our life oiled to function smoothly. सुसंस्कृतपणाची पहिली आवश्यकता आहे की आपण आपल्याला मिळणाऱ्या सेवेच्या मोबदल्यात प्लीज व थँक्यू या शब्दांचा वापर केला पाहिजे. हेच शिष्टाचार दर्शविणारे शब्द आपल्या जीवनाच्या मशीनमध्ये तेलाचे काम करतात व हे मशीन व्यवस्थित कार्य करते. Social manners of saying please and thank you makes a communication healthy on the basis of friendly cooperation and easy give and take, instead of on the basis of superior dictating inferior. शिष्टाचार आपले संभाषण निकोप बनवितात. यातूनच मैत्रीपूर्ण सहकार्य वाढीस लागते. शिष्टाचार सहज सोप्या देवाणघेवाणीसाठी उपयुक्त ठरतात व श्रेष्ठ कनिष्ठामधील दरी दूर करतात. रायटर सेज दॅट अ बॅड नेचर पर्सन कॅन गेट द सर्विस बाय कमांडिंग, बट दिस सर्विस विल कम आउट ऑफ रिसेंटमेंट अँड नॉट आउट ऑफ विलिंगनेस ऑर गुड फिलिंग. लेखक म्हणतो की वाईट वर्तणूक किंवा असभ्य वर्तणूक करणाऱ्या व्यक्तीला आदेशाच्या जोरावर सेवा मिळते, पण त्या सेवेत स्वेच्छा व सद्भावनेऐवजी निराशा व नाखुशी अधिक असते. ऑन सेईंग प्लीज या पाठाचा पुढील भाग आपण या पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्की दाबा म्हणजे आपल्याला माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.